या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। महाप्रबोधन यात्रेत संजय राऊतांचं दारू पिऊन भाषण, नितेश राणेंचा आरोप। पोलिसांची गुंडगिरी, चालकाला भर रस्त्यात लाथा बुक्क्यांनी मारहाण। आणि कणकवलीत रंगली आंबे खाण्याची स्पर्धा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यातील कनेडी सांगवे इथं एक अनोखी स्पर्धा घेण्यात आली। संदेश युवा प्रतिष्ठानच्या वतीने शालेय मुलांसाठी आंबे खाण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती। मुलांनीही आंब्यावर ताव मारत आनंद लुटला। सलग 5व्या वर्षी ही आंबे खाण्याची स्पर्धा संदेश सावंत आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती। जास्तीत जास्त आंबे खा आणि पारितोषिक मिळवा या धर्तीवर झालेल्या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। या स्पर्धेत सुमारे 150 मुलं सहभागी झाली होती, तर तब्बल 80 ते 100 डझन देवगड हापूस आंबे या स्पर्धेसाठी वापरण्यात आले। विजेत्यांना शालेय साहित्य देण्यात आलं। युवा
संदेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली 2 वर्ष आपण आंबेखाची स्पर्धा आयोजित केलेली आहे। सन्माननीय संदेश सावंत यांची संकल्पना आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकदा टीव्ही बघता बघता त्यांना अशी आयडिया आली की आपणही ही स्पर्धा घ्यावी आणि आपण बघताय की आज नाटक सांगवे पर्यंत ही स्पर्धा मर्यादित न राहता कणकवली तालुक्यातले पण अनेक मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आमची उभयतांची अशी इच्छा आहे की हापूसची चव आपल्या अगदी तळागाळातील गरीब मुलांपर्यंत आणि सगळ्या मुलांपर्यंत हापूसची चव पोचावी आणि त्याच्यासाठी हापूस आंबा आपण स्पर्धेसाठी मुलांना द्यायला। सर, हे आंबे खाण्याच्या स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे आणि यावर्षी हा बच्चे कंपनीसाठी किलबिल हा कार्यक्रम यावर्षीपासून नवीन चालू केला आम्ही आणि आंबे खाण्याच्या स्पर्धेमध्ये जवळजवळ आता 120 मुलांनी भाग घेतलेला आहे। वेगळी अनोखी स्पर्धा आहे। गेल्या वर्षी एका विद्यार्थ्याने 6.5 आंबे खाल्ले होते 3 मिनिटांमध्ये। यावर्षी किती खात आहेत ते बघूया, परंतु एक आगळीवेगळी स्पर्धा आणि 100% हापूस आंबाच हा आमच्या या बालकांना दिला जातो, कारण यावर्षी आंबे पण भरपूर कमी आहेत। अशा परिस्थितीत आपण 100% हापूस आंबा दिलेला आहे आणि एक वेगळा आनंद लहान मुलांमध्ये हा या स्पर्धेमुळे आमच्या येतो। आंबे एकदा मी टी व्ही बघत होतो आणि आम्ही दुपारी जेवण झाल्यानंतर टी व्ही बघत असतेवेळी एक लहान मुलाचा एक व्हिडिओ टी व्हीवर दाखवत होते आंब्या खाण्याचा आणि तो फास्ट आंबे खात होते। माझे बोबाटे सर म्हणून आहेत, ते ह्या आमच्या युवा संदेशचं काम करतात, आम्ही एकत्र काम करतो, तर आम्ही तिथूनच फोन लावला गेल्या वर्षी की बाबा आपण आंबे खाण्याची स्पर्धा ठेवली तर काय होईल, तुम्ही म्हटलं डिक्लेअर करा, आपण 2 दिवसात काय ते कशा पद्धतीने करायची हे ठरवूया आणि गेल्या वर्षीपासून आंबे खाण्याची स्पर्धा ठरवली। परवडण्यासाठी कधीच करायचं नसतं, एक आनंद म्हणून करायचा असतो। आम्ही प्रत्येक युवा संदेश असून का भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेली 33 वर्ष मी राजकारणामध्ये काम करतो। अनेक उपक्रम, वर्षातले 12ही महिने उपक्रम करणारा मी कार्यकर्ता आहे आणि एक आनंद मिळावा, प्रत्येक गोष्टीतल्या लोकांना आनंद मिळावा ह्या दृष्टीनेच हा आम्ही कार्यक्रम करत असतो। एप्रिल महिन्यामध्ये आमच्याकडे या महिलांसाठी पण जवळजवळ 1,500 महिला होत्या, त्याच्यासाठी पण पैठणीचा कार्यक्रम झाला होता, आगळा वेगळा कार्यक्रम, त्याला पण पूजा सावंत ॲक्टर आल्या होत्या। आजही तुम्ही सगळ्यांनी बघितले असाल, लहान मुलांचा कार्यक्रम आहे, लहान ॲक्टर आम्ही आणण्याचा प्रयत्न केला। तुमच्यासारख्या सर्व चॅनलवाल्यांचाही आम्हाला सपोर्ट असतो, आम्ही छोटे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही जगापर्यंत पोहोचवता, त्याबद्दल तुमचेही आभार मानावे तेवढे थोडे आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। मराठीतील प्रसिद्ध अभिनेते भरत जाधव नाटक संपल्यानंतर भडकल्याचं पाहायला मिळाले। त्यांनी आपला संताप जाहीर व्यक्त केलाय। पाहुयात नेमकं काय घडलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। महाप्रबोधन यात्रेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत दारू पिऊन भाषण करत होते असा आरोप आमदार नितेश राणेंनी केलाय। तसेच महाप्रबोधन यात्रेची खिल्ली देखील उडवली आहे। काल बीडमध्ये महाप्रबोधन यात्रा झाली। आता ही महाप्रबोधन यात्रा उभाटा शिवसेनेची होती की राष्ट्रवादी काँग्रेसची होती, ह्याचं उत्तर जरा आम्हा लोकांना मिळालं पाहिजे। सभेची वेळ 5 वाजताची दिली होती आणि सभा सुरू झाली 8 वाजता। सभेसाठी निघालेली जी रॅली होती, बाईक रॅली, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे बरोबरच्या शिवसैनिक किती होते तर हाताच्या बोटावर होते। ती पूर्ण बाईक रॅली हे राष्ट्रवादीच्या स्थानिक आमदारांचे कार्यकर्ते होते। जे महाप्रबोधन यात्रेमध्ये जे लोक बसवलेले, आणलेले, कारण का पहिल्या सगळ्या खाल्या खुर्च्या होत्या आणि खाली खुर्च्या भरत नाहीयेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांना, आमदारांना, धनंजय मुंडेंना किती फोन करण्यात आले ह्याचा थानपत्ताच नाही की आमची इज्जत जाईल, कसंही सभा भरा अशा विनवण्या करण्यात आल्या। म्हणजे स्वतःला जागतिक नेते समजणारे शिवसेनेचे 2 प्रवक्ते तुमच्या सभेला साधी गर्दी जमत नाही, लोक राष्ट्रवादी काँग्रेसकडून बोलवायला लागतात आणि पंतप्रधानांवर टीका करता, अमित शाह साहेबांवर टीका करता। मला आठवतं शिवसेनेच्या व्यासपीठ बाळासाहेबांच्या अगोदर पहिली काय भाषणं व्हायची, लीलाधर डाके साहेब असतील, सुधीर जोशी साहेब असतील, प्रमोद नवलकर साहेब असतील, हे होत्या शिवसेनेच्या तोफ जे खऱ्या अर्थाने प्रबोधन करायचे। आता सोफा आणि एसीचे वसुली करणारे, बाळासाहेबांना म्हातारा म्हणणारे, आदित्य ठाकरेला पेंग्विन म्हणणारे, बाळासाहेब आणि त्याच्या मुलाला मी संपवून दाखवीन असं बोलणारे ह्यांचे महाप्रबोधन यात्राचे वक्ते भाषणामध्ये मोदी साहेब आणि अमित शाह साहेब आणि ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांवर टीका केली। संजय राजाराम राऊत किती शुद्धीत होता, कुठल्या ब्रँडची मारल्यानंतर भाषण देत होता, ह्याचा खरंच तपास करायला हवा। सभेच्या अगोदर त्याची ड्रिंकिंग टेस्ट घेतली, त्याची मशीन लावली तर कळेल का बाबा हा 290 मारल्याशिवाय भाषण करत नाही। हे मी परत जबाबदारीने सांगतो।
अशा लोकांच्या तोंडातून पंतप्रधानांवर टीका, अमित शहाजींवर टीका, भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नेत्यांवर टीका. अरे तू शुद्धीत भाषण करू शकत नाही, कार्यकर्त्याकडून वसुली केल्याशिवाय तुमच्या सभा होत नाहीत, प्रबोधन होत नाही. एवढीच तुमच्या दोघांची आणि तुमच्या उबाटा शिवसेनेची लायकी, आणि आमच्या पंतप्रधानांवर टीका. ज्या पंतप्रधानांना काल 2-3 दिवसापासून बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असतील, ब्रिटनचे पंतप्रधान असतील, की जागतिक स्तरावर किती मान आहे आमच्या पंतप्रधानांना, ते जरा बघा, व्हिडिओ बघा. आणि तुझ्या मालकाला साधा कलानगरमध्ये कोण ओळखत नाही, इज्जत देत नाही. फुकट्यासारखं आयुष्य जगणारे तुझ्या मालकाचे कुटुंब साधे परफ्यूम स्वतःच्या पैशाने मारत नाहीत, आणि तुम्ही पंतप्रधानांवर टीका करण्याची हिंमत करता. 2000 नोटावरच्या निर्णयानंतर फार चलबिचल झालेले मी ऐकतोय. जो कर्जतच्या फार्म हाऊसवर 2000 नोटाचा जो कारखाना ठेवलाय, थोडं JCB लावून अगर कर्जतच्या फार्म हाऊसची जमीन खोदली तर देशभरातल्या अर्धे 2000च्या नोटा तुम्हाला कर्जत फार्म हाऊसच्या जमिनीखाली भेटतील. तुम्हाला आठवत असेल, कोविड काळामध्ये जेव्हा सुशांत सिंग राजपूतची केस होत होती, तर मला आठवतं रिपब्लिक टीव्हीचा एक पत्रकार कर्जत फार्म हाऊसच्या दरवाजापर्यंत पोहोचलेला, आणि पोलिसांनी त्याला आतमध्ये जाऊन दिलं नाही आणि तिकडेच अटक करून परत मुंबईच्या दिशेने घेऊन गेले. नेमक्या त्या कर्जतच्या फार्म हाऊसच्या आतमध्ये काय आहे? 2000 नोटाचा आणि कर्जत फार्म हाऊसचा काय संबंध आहे? कर्जतच्या फार्म हाऊसच्या जमिनीच्या खालती किती 2000च्या नोटा आहेत. त्याच्यामुळे 2 दिवसापासून लीलावतीचे किती डॉक्टर मातोश्रीवर ब्लड प्रेशर तपासण्यासाठी येत आहेत, ह्याची पण थोडी माहिती संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावी. त्याला पत्रचालमध्ये मराठी माणसांचे पैसे डुबवणारे लोक, जिल्हा प्रमुख पदासाठी आणि AC आणि सोपासाठी वसुली करणारे लोक प्रबोधनच्या निमित्ताने आमच्यावर टीका करण्या अगोदर तुझ्या मालकाने नंदकिशोर चतुर्वेदीकडे किती काळा पैसा ठेवलाय ह्याचा जरा हिशोब आम्हाला दिला पाहिजे. ज्या दिवशी नंदकिशोर चतुर्वेदी भारतात येईल आणि सत्य सांगेल, जी तारीख लवकरच येते, आणि ज्या दिवशी तो माहिती देईल त्या दिवशी कळेल की ब्लॅक मनीचा, काळ्या पैशाचा सर्वात मोठा दलाल हा कलानगरमध्येच बसलाय. मोदी साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलंय, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि आता महाविकास आघाडीच्या काळामध्ये वसुली केलेले पैसे, 25 वर्ष महापालिका वसुली केलेले पैसे ठेवायचे कुठे? सामनामध्ये ऍडच्या नावाने केलेला भ्रष्टाचार. आता पण मुंबई महापालिकेच्या तिकीटचा रेट निघालाय. युवा सेनेतून अगर तिकीट पाहिजे असेल, आम्ही ऐकलंय, तर एक तिकीटसाठी 2 करोड मागितले जात आहेत. त्या माणसांना समोर आम्ही आणू शकतो.
म्हणजे साधं निष्ठावान शिवसैनिकांना वर्षानुवर्ष घाम गिळल्यानंतर तिकीट न मिळणं, मान सन्मान न मिळणं आणि आज पण उद्धव ठाकरेच्या अवतीभोवती पैसे दिल्याशिवाय काही भेटत नाही. तिकीटला पैसे तुम्ही द्या आणि तरच तिकीट मिळवा. जसं उद्धव ठाकरेंनी चालू केलं तीच प्रथा त्याचा मुलगा युवा सेनेमध्ये चालवतो आहे. म्हणून आमच्यावर काळ्या पैशाचा आणि 2000 नोटाच्या निर्णयाचा टीका करण्यापेक्षा तुझ्या मालकांच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर किती 2000च्या नोटाची झाडं लावली आहे ती पहिलं झाडं मोज आणि मग काळ्या पैशाची टीका आमच्यावर कर. रोकटोक मध्ये परत एकदा सुप्रीम कोर्टच्या निकालाबद्दल बोललेलं आहे. एवढंच एका वाक्यात सांगतो, जास्त परत टेप आम्ही पण वाजवायची इच्छित नाही. पोपट मेलेला आहे, आमचं सरकार टिकलेलं आहे. तुम्ही जेवढ्या लवकर ह्या गोष्टी पचवाल तेवढ्यात लवकर तुम्हाला जगणं सोपं होईल. आमचं सरकार 2024 पर्यंत आहे. 2024च्या नंतर पण आम्हीच आहोत. अगर पोपट मेला नसता तर आम्ही आज सत्तेमध्ये नसतो. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री नसते. साधं सरळ सोपं आहे हो. जजमेंटचे कितीही बोंबलत बसा, कितीही व्याख्यान द्या, सरकार आहे ना म्हणजे पोपट मेलेला आहे. मातोश्रीचा पोपट मेलेला आहे. विषय संपला. धन्यवाद. नोटबंदीच्या विषयात तुम्ही म्हटलं कर्जतच्या फार्म हाऊसवरती सरकारने चौकशी केली पाहिजे का? एवढी माहिती असेल तर सरकार तुमच्या चौकशी करणार का किंवा तपास करावा अशी तुमची मागणी आहे का? नक्की मागणी आहे. कारण का 2000 नोटाच्या संदर्भात टीका टिप्पणी करणारे जे लोक आहेत, संजय राजाराम राऊत आणि उबाटा शिवसेनेवाले, त्यांच्या मालकाच्या कर्जत फार्म हाऊसवर किती 2000 नोटाची झाडं आहेत, ते जमिनीच्या खालती काय आहे ह्याचा तपास करायला पाहिजे. आणि मी मागणी तशी करणार आहे. सत्य बाहेर येऊन दे ना. ते मराठी माणसाचा पैसा मराठी माणसाला बेघर करून नेमकं कुठे पुरून ठेवलाय, किती बुहारी गटार तिथे तयार करून ठेवलेत आणि मुंबई महापालिकेमधून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून काढलेला पैसा कसा जमिनीच्या खालती साठवून ठेवला याची माहिती बाहेर आली पाहिजे. दोन प्रश्न. पहिला प्रश्न की तुम्ही म्हणालात की कोट्यावधी रुपये मातोश्रीवरनं किंवा व्यवहार केले जातात तिकिटासाठी. हा व्यवहार कसा चालतोय, कोणाच्या माध्यमातून चालतोय, कोण निकटवर्ती याच्याशी जोडलेले आहे? नाही, थेट एजंट आहेत. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे एजंट नेमलेले आहेत. ते एजंट ह्यांच्याकडे घेऊन येतात. काही सरकारी भाच्याच्या माध्यमातून जातात, काही मेवण्याच्या माध्यमातून जातात. मग वैभव चेंबर्समध्ये घेऊन गेलं जातं त्यांना, जे BKC मध्ये वैभव चेंबर्स आहेत त्या माळ्यावर सगळे डीलिंग होतात. याचा तपास करा ना. नाही असेल तर खोटं बोलतोय तर बोला की नितेश राणे जे बोलतोय ते खोटं बोलतोय. म्हणून दुसऱ्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप करण्या अगोदर, दुसऱ्यांवर टीका करण्या अगोदर तुमच्या मालक जे सर्वात मोठा 420 आहे याही बद्दल तुम्ही सांगावं. मुंबईतल्या रस्त्याविषयी आदित्य ठाकरे यांनी किंवा नालेसफाईविषयी 3 पत्र राज्यपालांना दिले. मोठा घोटाळा आहे असं आदित्य ठाकरेंना आता वाटते. नालेसफाई ते त्यांना मुंबईकरांची चिंता नाहीये. कामामध्ये, रस्त्यांच्या कामामध्ये जे ॲडव्हान्स घेतलेले आहेत कॉन्ट्रॅक्टरांकडून, आता ती कामं पारदर्शक पद्धतीने होणार. आमच्या राज्यामध्ये पारदर्शक पद्धतीने झालं तर ह्यांना पैसे परत करायला लागणार त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना. म्हणून ही तळपळ होते. पाण्यातून मासा बाहेर काढून माशाची अवस्था कशी होते तशी ह्यांची हालत झालेली आहे. कारण हे लोकांनी नाल्यामध्ये पण पैसे खाल्लेले आहेत, नालेसफाईमध्ये, रस्त्यामध्ये पण पैसे खाल्ले. आता ते पैसे पचणं अवघड झाले असल्यामुळे आणि कर्जतच्या फार्म हाऊसवर आता जागाच उरली नाही पैसे ठेवण्यामध्ये साठी, म्हणून ही फडफड होत चाललेली आहे. तपास बाहेर येईल ना. आता
असे सगळे भामटे जे फिरणारे लोक आहेत, जे खोटं बोलून लोकांना फसवतात, त्यांच्यावर योग्य कारवाई होणार, त्याच्याकडून सत्य बाहेर येणार. पण शिवसेना उभाटामध्ये जे मातोश्रीवरून हे जे काही एजंट तयार होऊन लोकांना मंत्रिपदासाठी आतापर्यंत जे पैसे घेत होते त्याचीही चौकशी झाली पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जे उद्धव ठाकरेंनी मंत्री बनवले त्याच्यासाठी किती कोणाकडून कसे घेतले, मातोश्रीतून कुठले एजंट तेव्हा बाहेर निघालेले, या निमित्ताने त्याचीही चौकशी होऊन दे, माझं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे पैशाच्या शिवाय कोणालाही पद देत नाहीत. मग पक्षाचा जिल्हा प्रमुख असो की मंत्रीपद असो, त्याची चौकशी होऊन दे ना. अगर मी खोटं बोलत असेल तर माझी चौकशी होऊन दे. देखिए ऐसा है कि संजय राउत जी को 2000 नोट के ऊपर टीका करने का हक ही नहीं, क्योंकि 2000 नोट का जो डिसीजन लिया गया है उसका म्हणजे गोपीनाथ मुंडे जी असते तर युती तुटली नसती. पण माझा मुद्दा असा आहे की गोपीनाथ मुंडे जी उपमुख्यमंत्री असताना जी सत्ता होती 99 ती कोणामुळे गेली? राणे साहेबांकडे मेजॉरिटी असताना पण, राणे साहेब आणि मुंडे साहेबांकडे असताना पण उद्धवजीला मुख्यमंत्री बनायचं होतं 1999 पासून, त्याच्यामुळे ती सत्ता स्थापन व्हायला दिली नाही. हे सत्य आहे की नाही संजय राजाराम राऊतनी सांगावं आम्हाला. नाही, मुद्दा असा आहे की आमच्या माहितीनुसार की आज मुंबई महापालिकेचे तिकीट अगर उबाटाकडून घ्यायचं असेल, उद्धव ठाकरेच्या सेनेकडून घ्यायचं असेल आणि युवा सेनेच्या कोट्यातून पाहिजे असेल तर 2 कोटीचा रेट आहे चालू. कोणालाही 2 कोटी अगर त्याच्याकडे असेल तर युवा सेनेच्या कोट्यातून त्यांना तिकीट मिळू शकते, असा बाजारामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे वर्षानुवर्ष मेहनत करणाऱ्या शिवसैनिकाला तिकीट नाही, ज्यांनी शिवसेना उभी केली त्याला तिकीट नाही. पण तुमच्या बँक अकाउंटमध्ये अगर 2 करोड असेल तर हे लोक आणून तुम्हाला तिकीट देतील युवा सेनेच्या कोट्यातून, अशी बातमी सगळीकडे आहे. हेच संजय राऊत म्हणतात की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपला आम्ही 60च्या आत आउट करू, 60 जागांच्या आत आउट करू म्हणजे भाजपला. संजय राऊतांचं म्हणणं. तो 60 बोलतो, आम्ही बोलतो उद्धव ठाकरेच्या सेनेला 7 मध्ये आउट करू. त्याच्या 60 के माझा 7 हे पुढे जाऊन सिद्ध होईल. आता ते कोर्टाच्या निर्णयावर आहे, कोर्टाचे निर्णय पेंडिंग आहेत ओबीसी संदर्भात याच्यावर. त्याबद्दल जसं आमच्या फडणवीस साहेबांनी पुण्यात सांगितलं, कोर्टाचा जसा निर्णय येईल तशा निवडणुकीच्या तारखा ठरतील. पण अगोदरपासून जी काय वसुली सुरू झाली आहे ना युवा सेना आणि यांच्यावरून, ही कुठेतरी थांबली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. देशांतर्गत कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर असते, मात्र अनेकदा पोलीस आपल्या अधिकारांचा गैरवापर करताना पाहायला मिळतात. याच अधिकाऱ्यांच्या जोरावर सर्वसामान्यांवर मुजोरी केल्याची घटना घडतात. अशीच एक घटना संभाजीनगर शहरात समोर आली आहे. वाहतूक पोलीस एका दुचाकी चालकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना दिसतात. ही घटना एका व्यक्तीने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे प्रकरण समोर आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. कुसूर नारकरवाडी इथं सरकारी रस्त्यावर खासगी व्यक्तीनं अतिक्रमण केलंय. याला प्रशासन पाठीशी घालत असल्याचा स्थानिक ग्रामस्थांनी आरोप केलाय. कुसूर येथील नारकरवाडी इथं जाण्यासाठी रस्ता आहे, मात्र या रस्त्यावर एका खासगी व्यक्तीनं अतिक्रमण केलंय. त्यामुळे या वाडीत दळणवळण करण्यासाठी गैरसोय होते. या संदर्भात येथील ग्रामस्थांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष झालंय असा आरोप आहे. शासनानं आता लक्ष दिलं नाही तर उपोषण छेडणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. आमच्या ह्या रोडला अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमण संदर्भात आणि 2 गुंठे जमीन आम्ही बक्षीसपत्र मंदिरासाठी केलेली आहे. त्या तिथे पण अतिक्रमण बाजूला केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही 2021ला अर्ज ग्रामपंचायतीला दिला, BDOला दिला, तहसीलदाराकडे दिला. हे असे दिसतं, पण अजून आम्हाला काही न्याय मिळाला नाही. आणि त्या रोड तिथून अपुरा पडतो म्हणून दुसऱ्याच्या जमिनीतून रोड दाखवला आहे. आता बाजूला सुरेश नारकर यांची जमीन आहे, तर त्याच्या तिथून रोड तिथे दाखवला आहे. कारण आता तो रोड कमी पडणार ना, ते अतिक्रमण केल्यामुळे साईडला जागा कमी पडते. आता ते दगड सुद्धा चोरीला गेलेत. आम्ही आता सप्टेंबरला आलो तेव्हा ते सर्व उपसून गेलो होतो. 3 दगड ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्हाला ते मिळाले होते. 50 फूट आम्हाला तिथून तिथपर्यंत 50 फूट बांधकाम मिळाला होता सेकंड रिपेअरला. मग त्याचे दगड आता तिथं दिसतच नाही. आता आम्ही खोदतोय ते दगडच नाही तिथे. मग ग्रामपंचायत आम्हाला काही लक्षच देत नाही. आमच्यावर ग्रामपंचायत अत्याचार करते. आम्हाला त्यांनी न्याय नाही दिला तर आम्ही उपोषणाला बसू. जे काय असेल पुढची कारवाई ते आम्ही करू. या संदर्भात आम्ही सगळे एक आहोत. किती वर्ष हा लढा चालू आहे आणि नेमकं प्रशासनाकडून काय प्रतिसाद? 17/9/21ला ग्रामपंचायतीला पहिला अर्ज दिला आणि 19/5 आम्ही ह्याला 22ला BDOला अर्ज दिला. आणि तिथपासून अर्ज किंवा मी मग काय नाही काय रिटर्न फाईल वगैरे काय नाही काय मी मारतच असतो, काय नाही काय मागतच असतो. पण ती सरळ उत्तर आणि आम्हाला वेळेवर काही देतच नाही. ग्रामपंचायत आमच्या बाबतीत काहीच निर्णय घेत नाही. आता दगडच चोरले ग्रामपंचायतीने. त्याने दगड दिले वरून त्याने जर चोरले असतील तर हे आम्हाला पूर्वकल्पना दिली पाहिजे. आम्ही पुढच्या कारवाईसाठी आम्ही परत समोरच्या आणि सांगू, विचारू, रिक्वेस्ट करू. नाही ऐकले तर आम्ही आमचा मार्ग व्यवस्थित काटेकोरपणे आम्ही सगळेजण त्याच्यावर न्याय मागू. शासन दरबारी गेले 3 वर्ष तुम्ही दादा मागताय, काहीच मिळालं नाही. आता पुढची भूमिका काय असणार आहे? पुढच्या आम्ही उपोषण करू. जे काय आता हिते मारायचं हिथं काय आम्हाला न्याय मिळतच नाही. आम्ही उपोषण करू. आम्हाला जे जे करता येईल कायद्याने, रीतसर, न्यायाने ते आम्ही करू. कारण हे आमच्यावर अत्याचार करतायत आणि हे केलेला प्रत्यक्षात तुम्ही बघा. तो मला सांगा, आमच्या प्रत्येकाच्या जमिनी आहेत, आमच्या हिश्श्याला जमिनी आलेल्या आहेत. तिथे आम्ही घरं बांधली. आता ज्याचा घर मंदिरासाठी तुटलेला त्याने घर बांधू नये का? मग जर बांधू नये तर बांधलेल्या घरामध्ये प्रत्येकाने कोणाला तकलीफ होत असेल त्याने आमचा सहिष्येदार म्हणून नाव टाकायचा. आम्ही आमच्या घरामध्ये टाकतो आणि जे बेघर झालेले आहेत त्याचंही नाव टाकायचा. आमच्या तक्रारी होणार नाहीत. कसा रे? मग तक्रार द्यायचा काय? राहण्याचाच विषय आहे ना. मग राहण्याचाच विषय आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. महाप्रबोधन यात्रेत संजय राऊतांचं दारू पिऊन भाषण, नितेश राणेंचा आरोप. पोलिसांची गुंडगिरी, चालकाला भर रस्त्यात लाथा बुक्क्यांनी मारहाण. आणि कणकवलीत रंगली आंबे खाण्याची स्पर्धा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर.
Now experience sheer softness of Tizer Super Soft Shears. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.